नमस्कार मंडळी, या भागात आपण काकडीची कोशिंबीर कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: मीठ, साखर, मिरची, लिंबाचा रस, कोथिंबीर, दाण्याचा कूट आणि काकडी। चला तर मग कृतीकडे वळूया। इथे 2 काकड्यांची सालं काढून मी किसून घेतलेली आहे 2 काकड्या। आता यात टाकूया मीठ चवीनुसार, साखर चवीनुसार, दाण्याचं कूट अर्धी वाटी, लिंबाचा रस 2 चमचे, कोथिंबीर, आणि मिरची। आता हे सगळं मिक्सचर एकत्र करून घ्यायचं आहे। अशी साधी सोपी आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे। थोड्या वेळाने साखर टाकल्यामुळे या कोशिंबीरीला पाणी सुटते, पण त्याची चव अधिकच रुचकर लागते। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।